नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वनाथ तंबाके सर। आज आपण या भागामध्ये इंग्रजी ग्रामरमधील यूज एबल टू अनेबल टू म्हणजेच शक्य असणे, समर्थ असणे किंवा अशक्य असणे, असमर्थ असणे, त्याचबरोबर रिमूव्ह कॅन ऑर कुड म्हणजेच कॅन किंवा कुड वगळा यांचा अभ्यास करणार आहोत। आता आपण सर्वप्रथम कॅन आणि कुडची माहिती मिळवूयात। कॅन हे वर्तमान काळातील म्हणजेच प्रेझेंट टेन्समधील वाक्यातील शक्यता दर्शविण्यासाठी वापरले जाणारे सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच मॉडल ऑक्झिलरी आहे। तसेच कुड हे भूतकाळातील म्हणजे पास्ट टेन्समधील वाक्याची शक्यता दर्शविण्यासाठी वापरले जाणारे सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहे। यानंतर वाक्यात एबल टू किंवा अनेबल टूचा वापर करताना पुढील प्रमाणे बदल करणे अनिवार्य आहे। वाक्य वर्तमानकाळी असेल तर कॅनच्या वाक्यात एम किंवा इज किंवा आर प्लस एबल टूचा वापर करावा। वाक्यात कॅन नॉट हा शब्द असेल तर एम इज आर प्लस नॉट एबल टूचा वापर करावा, तर एम इज आर प्लस अनेबल टूचाही वापर केल्याने चालतो। वाक्य भूतकाळी असेल आणि या भूतकाळी वाक्यात जर कुड असेल तर त्याऐवजी वॉज ऑब्लिक वेअर प्लस एबल टू वापरावे। कुड नॉट असेल तर वॉज ऑब्लिक वेअर प्लस नॉट एबल टू वापरावे किंवा वॉज ऑब्लिक वेअर प्लस अनेबल टूचा वापर करावा। भविष्यकाळी वाक्य असेल आणि या वाक्यात कॅन असेल तर कॅनऐवजी शाल बी किंवा विल बी वापरून त्यापुढे एबल टूचा वापर करावा। आता आपण एबल टूच्या बाबतीत माहिती मिळवू। वाक्यात एबल टूचा वापर करताना पुढील नियम लक्षात ठेवावेत। 1. एबल टूचा वापर करताना दिलेल्या वाक्यातील कॅन, कुड किंवा वुड यासारखे सहाय्यकारी क्रियापद असतील तर ते वगळावेत। 2. कॅनऐवजी एम ऑब्लिक इज ऑब्लिक आर यापैकी योग्य ते एक सहाय्यकारी क्रियापद घेऊन त्यापुढे एबल टूचा वापर करावा। 3. वाक्यातील कुड किंवा वुड याऐवजी वाक्यात वॉज किंवा वेअर वापरून त्यापुढे एबल टूचा वापर करावा। त्यापुढे वाक्यात पॉसिबल हे शब्द असेल तर ते काढून त्या ठिकाणी एबल टू लिहावे व त्यापुढील मुख्य क्रियापदापर्यंतचे सर्वच शब्द वगळावेत। आणि शेवटचं पॉईंट, त्यानंतर पुढील वाक्यात कोणतेच बदल न करता वाक्य आहे तसेच लिहावेत। आता कॅन आणि कुडच्या वापराचे उदाहरणं पाहूयात। 1. ही कॅन रन फास्ट। आन्सर, ही इज एबल टू रन फास्ट। या वाक्यात कॅनऐवजी इज एबल टू वापरले गेलं आहे। 2. ही कुड वर्क हार्ड इन द लेट 90s। आन्सर, ही वॉज एबल टू वर्क हार्ड इन लेट 90s। या वाक्यात कुड ऐवजी वॉज एबल टू वापरले आहे। नेक्स्ट, आय कॅन स्पीक इंग्लिश। आन्सर, आय एम एबल टू स्पीक इंग्लिश। या वाक्यात कॅनऐवजी एम एबल टूचा वापर करून वाक्य बदललेले आहे। त्यानंतर नेक्स्ट, वी कुड विन द मॅच। आन्सर, वी वेअर एबल टू विन द मॅच। या वाक्यात कुड ऐवजी वेअर एबल टू वापरला आहे। आणि लास्ट, नायरा कॅन बिकम अ गुड स्पीकर। आन्सर, नायरा इज एबल टू बिकम अ गुड स्पीकर। या वाक्यात कॅनऐवजी इज एबल टू वापरले आहे। आता याच प्रकारचे आणखीन काही उदाहरणं पाहूयात। 1. हर गेस्ट्स कुड सी हर स्पेशल गिफ्ट। आन्सर, हर गेस्ट्स वेअर एबल टू सी हर स्पेशल गिफ्ट। या वाक्यात कुड ऐवजी वेअर एबल टूचा वापर करण्यात आला आहे। 2. वी कॅन वर्क फॉर अ ट्रॅव्हल एजन्सी। आन्सर, वी आर एबल टू वर्क फॉर अ ट्रॅव्हल एजन्सी। या वाक्यात सुद्धा कॅनऐवजी आर एबल टू वापरला आहे। 3. You could send an email to him. Answer, you were able to send an email to him. 4. My father can fulfill all my needs. Answer, my father is able to fulfill all my needs. आणि पाचव्या वाक्यात विनीता, आराध्या and नायरा can read English properly. Answer, विनीता, आराध्या and नायरा are able to read English properly. वरील सर्व वाक्यामध्ये कॅनऐवजी एम इज आर एबल टू व कुड ऐवजी वॉज वेअर एबल टूचा वापर केले आहे। यानंतर अनेबल टूचा वापर कसा केला जातो याचा अभ्यास करूयात। वाक्यात अनेबल टूचा वापर करताना पुढील नियम लक्षात ठेवावेत। 1. वाक्यात कांट किंवा कुडंट हे शब्द असतील तर ते वगळावेत। 2. वाक्यातील कर्त्यानंतर एम किंवा इज किंवा आर किंवा वॉज वेअर यापैकी एका सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करावा। 3. वाक्यात आय हा कर्ता असेल तर त्यापुढे एम वापरावे। वाक्यात ही, शी, इट किंवा कोणतेही एकवचनी कर्ता म्हणजेच सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर त्यापुढे इज किंवा वाज वापरावे। नेक्स्ट,
वाक्यात वी, यू, दे किंवा कोणतेही अनेकवचनी करता म्हणजेच प्लुरल सब्जेक्ट असेल तर त्यापुढे आर किंवा वेअर वापरावे आणि शेवटी सहाय्यकारी क्रियापदानंतर अनेबल टूचा वापर करून त्यापुढे मुख्य क्रियापद म्हणजेच मेन व्हर्ब वापरावे. आता या प्रकारची काही उदाहरणं पाहूयात. दे कुडंट अटेंड द मीटिंग. आन्सर दे वेअर अनेबल टू अटेंड द मीटिंग. या वाक्यामध्ये कुडंट ऐवजी वेअर अनेबल टूचा वापर करण्यात आला आहे. 2. शी कुडंट रीड द बुक. आन्सर शी वॉज अनेबल टू रीड द बुक. या वाक्यात कुडंट ऐवजी वॉज अनेबल टू वापरलेला आहे. 3. वी कुडंट गो टू स्कूल. आन्सर वी वेअर अनेबल टू गो टू स्कूल. याही वाक्यात कुडंट ऐवजी वेअर अनेबल टूचा वापर झाला आहे. 4. आय कांट स्विम इन द रिव्हर. आन्सर आय एम अनेबल टू स्विम इन द रिव्हर. या वाक्यात कांट ऐवजी एम अनेबल टू. त्याचबरोबर 5वं दे कांट वर्क इन द फॅक्टरी. आन्सर दे आर अनेबल टू वर्क इन द फॅक्टरी असे उत्तर होते. आता या प्रकारचे आणखीन काही उदाहरणं पाहूयात. 1. चिल्ड्रन कांट प्रॅक्टिस इन जिम. आन्सर चिल्ड्रन आर अनेबल टू प्रॅक्टिस इन जिम. 2. वी कुडंट टेक पार्ट इन द स्पोर्ट. आन्सर वी वेअर अनेबल टू टेक पार्ट इन द स्पोर्ट. 3. यश कांट डू एनिथिंग. आन्सर यश इज अनेबल टू डू एनिथिंग. 4. यू कुडंट अचीव युअर गोल. आन्सर यू वेअर अनेबल टू अचीव युअर गोल. 5. द बॉय कांट सॉल्व द सम. आन्सर द बॉय इज अनेबल टू सॉल्व द सम. 6. शी कुडंट बिलीव्ह व्हॉट आय स्पीक. आन्सर शी वॉज अनेबल टू बिलीव्ह व्हॉट आय स्पीक. वरील सर्वच वाक्यात कांट ऐवजी एम इज आर अनेबल टू व कुडंट ऐवजी वॉज किंवा वेअर अनेबल टूचा वापर करून वाक्यात बदल केलेले आहे. मित्रांनो, ग्रामरचा हा भाग समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, पहा व समजून घ्या आणि आवडला असेल तर सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.